तर कढई ठेवली आहे तापण्यासाठी आणि त्यामध्ये मी टाकत आहे थोडंसं तेल, कमीच तेल टाकत आहे ते मी। त्यानंतर टाकायचे आहेत पॉपकॉर्न, तर एक वाटी पॉपकॉर्न घेतले मी। त्यानंतर थोडंसं मीठ, त्यानंतर हळद अर्धा चमचा हळद, तर असे हलवून घ्यायचे आहेत जोपर्यंत एखादा फुटत नाही तोपर्यंत असे हलवायचे आहेत। गॅस मीडियमच आहे, थोडासा फुल करायचा गॅस आणि हलवत राहायचं आहे। मीठ आणि हळदीतले पॉपकॉर्न टेस्टला खूप छान लागतात। तरी ते फुटायला सुरुवात झाले आहे, लगेच झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅस फुल करायचा आहे आता, म्हणजे छान असे फुगले जातात ते। तर आवाज यायचा बंद झालेला आहे, त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे। तर ज्यांना पॉपकॉर्नची रेसिपी माहीत नाही त्यांच्यासाठी आज मी शेअर केलेली आहे डिटेलमध्ये। त्यानंतर आता मी उघडून बघते, छान असे फुगले आहेत। तर गॅस फुल करून ठेवायचा आहे म्हणजे छान असे फुगले पण जातात। तर आता ताटलीत काढून घेते मी सगळे पॉपकॉर्न। दर खुशी पॉपकॉर्न, खुशी पॉपकॉर्न कोणाला खायचे? मला। का बर काय दिसते? का बर खायचे तुला? काय असत? सेल्फी स्टिक घेऊन पॉपकॉर्न चल। कसे झाले? तर आता एवढे सगळे खाणार नाही ते, तर काही अशा प्लॅस्टिकच्या बरणीत भरून ठेवायचे आहे पावसाळ्यामध्ये, नाही तर ते वातड होऊन जातात। तर प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मी ठेवून देते काही। नाही तू खा ना, टाकून दे, तू खा ना, तू का माझी का माझी ना तू हां मांडी घालायची असते खाताना। असे घ्यायचे, असे टाकायचे, टाकायचं घेऊन थोडं थोडं टाकायचं। असं काय कुरड्या पापड काही उरले की अशा बरणी प्लॅस्टिकच्या बरणीत तसे भरून ठेवायचे, म्हणजे ते असे कुरकुरीतच राहतात आणि कडक पण छान। एक खाऊ तूच खा, मला खायचे। एक खाऊ तुझ्यासाठी बनवले मी। टाकून बोलली मधी काय बर खायला रात्रीच सगळे फिनिश कर मग, ठीक आहे ना? ओके आहे ना?
पॉपकॉर्न से स्पेलिंग सब A-double-N P-O-P-C-O-R-N पॉप पॉप कॉर्न तुम्हें भी खा और मैं भी खा ला सर्दी डाली कुरकुरी थे क्या एकदम टेस्टी है ना पाऊस चालू आहे आमच्याकडे आमच्याकडे पाऊस चालू आहे ते बघा जोराचा आलाय वाटतं आता पाऊस बाय बाय तो पाऊस चालू आहे आमच्या घरी.